आपल्याला बनवायचे आलू परोठा। असे खरपूस चांगले असे भाजून घ्यायचे। गाय होते त्याला सुट्टी असेल ना कुणाला तेव्हा बनवूया आपण। सगळ्यात शेवटी ही बघा आपली मुळ्याची भाजी तयार झालेली। पण पुढच्या वर्षी चांगलं असं अजून माहिती घेऊन आपण छानपैकी असं करूया। इकडची फुलं घ्या ऐकलं का देवाला। तर बटाटे बघा चुलीवरती शिजत ठेवलेत आणि शिजलेत ती, कारण आता मी बघितलं शिजलेत की नाही ते। आपल्याला बनवायचे आलू परोठा। तर आपल्या एका ताईंची कमेंट होती त्याच्यामुळे तुम्हाला झटपट मी दाखवते रेसिपी। तर बटाटे आपले आता उतरवून ठेवते आणि पीठ मळून घेऊया, तोपर्यंत बटाटे आपले थंड होतील। गव्हाचं पीठ घेतलं आहे, जिरं, परत मीठ आपल्या चवीप्रमाणे आणि त्यात टाकायचं थोडंसं तेल, अर्धा चमचा तेल भरपूर झालं। आता हे पीठ आहे ना आपण नॉर्मल चपातीला कसं मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं। मी हे पटकन ना मळून घेते। तर ही आपली उकडलेली बटाटे सोलून घेतलेत आणि साहित्य तुम्हाला दाखवते सारणासाठी। कोथिंबीर घेतले भरपूर, ही भाजलेलं जिरं असतं त्याची पावडर आहे, हा गरम मसाला आणि आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट केलेली आहे। हे सगळं आता आपण ह्याच्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचं आणि चांगले बटाटे ना कुस्करून घ्यायचे। मॅशर असतं ना त्याने सगळं करून घ्यायचं। हे बघा ह्याच्याने व्यवस्थित ते सगळं एकजीव होतं। आता ह्याच्यामध्ये एक सिक्रेट म्हणजे साखर, थोडीशी तरी साखर टाकायची नावाला फक्त। आपले आलू पराठे एकदम टेस्टी बनतात। आता ही बघा जवळजवळ अर्धा चमचाच मी साखर टाकलेली आहे आणि आता आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं। आता हे चांगलं आपण ह्या मॅशरने ना सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया असं। तर इथे गॅसवरती बघा तवा ठेवला आहे, त्यात ठेवलं आहे डिशमध्ये तूप गरम करायला आणि आमच्याकडे लाईट गेले त्याच्यामुळे थोडासा अंधार। आत्ताच लाईट गेली बघा। हे आपलं सारण आता हे ना असं मी लाटून घेते, असे गोळे करून घेतलेत। लहानसं आहे ना पुरीसारखं लाटून घ्यायचं। आता हे आपण पुरणपोळी कशी बनवतो त्या पद्धतीने असं भरायचं सारण। सारण थोडंसं जास्त भरायचं म्हणजे चवीला चांगले लागतात। सारण कमी असेल ना मग बरोबर नाही लागत मग ते आलू पराठे। आता हे असे आपण व्यवस्थित थोडंसं पीठ लावून घेऊया आणि आता लाटून घ्यायचे। सारण जर का थंड असेल ना मग ते आपले हे सारण आहे ना बाहेर येत नाही, त्याच्यामुळे पूर्ण असं गार करून घ्यायचं। गरम गरम जर का तुम्ही पिठामध्ये भरलात आणि जर का लाटलं तर सगळं सारण बाहेर येणार, त्याच्यामुळे असं पूर्ण थंड करून घ्यायचं व्यवस्थित। आता इथे मी गॅस फास्ट केलाय, बस झाली बघा। ही साईज झालेली आपली तयार। लाईट आली। आता आपण हे शेकून घेऊया। बघा आता एक बाजूने शेकून झाले आणि इथे दुसरा पण माझा तयार आहे लाटून। आता हे साईडने असं मी घी सोडणार। आता गॅस थोडासा मीडियम करते कारण तवा माझा मगाशी गरम नव्हता ना। आणि असं वरती असे खरपूस चांगले असे भाजून घ्यायचे आणि थोडंसं वरून पण लावते। तेलाऐवजी ना तूप किंवा घी, मी घी घालते, छान लागतं चवीला असं। झालं बघा, हा आपला तयार झालाय आणि छान बघा असं फुलतोय। आता ह्याच्यासोबत केलेली आहे ही बघा कोथिंबीरीची चटणी। आता मी हे सगळे असे करून घेते
ही बघा, ही आपली कोथिंबीरची चटणी आणि आपला आलू परोठा रेडी झालेला आहे खायला. जर कुणाला घेतो खायला जा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. खूप उशीर झाला हो आज, इतकी धावपळ झाली ना आज. कुणाला ना आत्ताच एक 10 मिनटं झाले तो गेला नाश्ता करून. खूप गडबड झाली आज. अजून माझं घरातलं सगळं बाकी आहे, झाडू वगैरे सर्व काढायचं बाकी आहे. 8:15 वाजले सकाळचे आता. आणि कुणालचे बाबा ते बघा मागे तुम्हाला दिसतात ना, त्यांनी घेतले देवाची पूजा करायला. आलू पराठे अजून खायचे बाकी आहेत. फीडबॅक तुम्हाला अजून देत नाही ते कुणालचे बाबा, तर सांगतो थोड्या वेळाने. बोलत नाही हो कधी, आपण एवढ्या प्रेमाने सगळं बनवतो पण कधी सांगत नाहीत कसे झालेत काय झालेत ते. खायचं फक्त बस. तर कोणी पुरुष वर्ग बघत असतील तर तुमच्या बायकोनी, आईने, बहिणीने असं काही बनवलं ना पदार्थ, थोडंसं तारीफ करायची, कौतुक करायचं, म्हणजे त्या पण खुश होतात आणि मग दुसऱ्याशी तुम्हाला अजून वेगळा पदार्थ एक खायला मिळेल. आमच्याकडे पण असं नसतं जास्त, कधी सांगावं लागतं, विचारावं लागतं कसं झालं आहे कसं झालं, तेव्हा ते मग सांगतात. तर चला आता हे पटापट आटपून घेऊया. आज तुमच्या आवडीचं आपली ना भाजी तयार झालेली आहे, ती पण आपल्याला काढायची आज. म्हणजे पालेभाजी आपली तयार झाली, मुळा मस्त तयार झाला आहे. 1-2 दिवस झाले मी काढायला बघते पण काही नाही काही कारणामुळे राहून जाते. म्हणजे घरामध्ये कशी आपली भाजी वगैरे होते ना, त्याच्यामुळे काढली नाही. मग दुसरं पण काय काय तयार झालेलं आहे थोडंफार, ते पण आपण काढूया. तर सगळ्यात आधी घरातलं सगळं आवरून घेते आणि मग आपण ते करूया. मग कुणालच्या बाबांनी घेतलेत फुलं काढायला देवासाठी. आज पण सोनचाफा भरपूर आहे. सोनचाफा ते आपलं दुसरं झाड पण आता हळूहळू तयार होणार, त्याला पण. गोंड्याची फुलं पण ह्या साईडला भरपूर आहेत, पपईच्या इथं, केळीच्या इथं. आणि हे बघा आपलं घराचं सामान तुम्हाला मी दाखवलं ना मागे, बघून बघून असं आनंद होतोय. आणि कधी आपल्या पडवीचं काम चालू होईल. त्याची फुलं आहेत बघा, जास्त काढायची ना, एवढी का काढलीस मग? मोगरे पण बघितली 4-5. मी आता हात नाही लावते. चाफा पण आहे. हे बघा किती फुलं. झेण्याची गोंड्याची घ्यायची ना अजून भरपूर झाली. ती काढली ती हा ती पण आहेत. काय कोराटे ना, मला नावच येत नाही त्या ह्याचं पटकन. ते काय हे बघ, ते पण खाली आहे. ते सफेद फुलं पण असतात ना, त्या मोगरा पण आहे. ती सफेद नाही ना, ते पिवळ्यासारखे सफेद पण आहेत ना आपल्याकडे, त्याचं पण माहित नाही. मग सेम आहे ते, असे बोलतात की हे पण दाखवायला पाहिजे ते व्हिडिओमध्ये. काढले असं दाखवले असते. अशी रोज फुलं भेटली पाहिजे ना भरपूर अशी. जरा मला आलू पराठाचा फीडबॅक तर द्या. आलू पराठाचा फीडबॅक कसे झालेत काय झालेत. आता काय मॅडम 2च्या मध्ये 4 जातील असे झालेत. मग काय मॅडम छान झाले. चटणी नाही घेतली? घेतली नाही का, दोन्ही घेतली. चटणी पण घेतली. चला जरा नाश्ता करून घेतो. छान, खूप छान झालं. कुणाला माझ्या खूप आवडतात ना आलू पराठे. कुणाला खूप लहानपणापासून आलू पराठे म्हणजे त्याच्या आवडीचं पहिल्यापासून ना. आता त्याला हे बनव. काय ते? किती दिवस झाले? काय? साबुदाणा वडा बनव. साबुदाण्याचे वडे? तू बोलत पण विसरला वाटतं सध्या. पहिला मागायला त्याला वेळ नसतो ना आता. मध्ये मागायला साबुदाणा. हां, त्याला टाईमच कुठे, अख्खा दिवस त्याचा तर कायच्यातच जातो. बघितलंच ना, येण्या जाण्यामध्ये टाईम जातो. पण ट्युशनमध्ये पण घरात आल्यावर त्याचा अभ्यास असतो. घरामध्ये पण थोडाफार कामाची मदत असते त्याची, असं नाही ना, करतो सगळं मदत. संध्याकाळी झाडाला पाणी घालायचं ते एक काम ठरलेलं असतं. रात्री 11 वाजेपर्यंत असतं त्याचं काही नाही काय चालू असतं. बनवूया साबुदाण्याचे वडे ना, वेळ काढून बनवूया संध्याकाळच्या वेळेस. कारण सकाळच्या वेळेस टाईम नसतो, घाई होते. त्याला सुट्टी असेल ना कुणाला, तेव्हा बनवूया आपण. त्याला पण शांतपणे बसून खायला मिळेल. आज पण कसं बघितलंस ना, घाई करत खाऊन गेला. सकाळची खूप धावपळ असते. जशी माझी असते तशी कुणालची पण धावपळ असते. त्याला वेळेत पोचायचं असतं म्हणून. त्याला वेळ पाहिला, वेळेशिवाय झालंच नाही. हां, टाईम टू टाईम सगळ्या त्याच्या गोष्टी असतात. काट्या गडाच्या काट्यावरती जरा पण इकडं चालू झालं, आई झालं त्याचं चालू होतं. आई 8 वाजले, 7:30 वाजले, 7:45 झाले, नाश्ता बनव असं त्याचं चालू होतं. मग त्याच्यामुळे सकाळच्या वेळेस जितकं शक्य होईल तितकं मी फटाफट करायचाच प्रयत्न करते.
चला आता नाश्ता करून घेते. चला आता भाजी काढायला. हे बघा सूप घेतलंय. थोडीशी भाजी जमा झालेली आहे. आता ऊन आहे ना त्याच्यामुळे जसं थंडीमध्ये पावसामध्ये भाजी मिळवते ना तशी आता मिळत नाही आहे. पण आहे थोडीफार आहे, आपल्याला खाण्यापुरती होते तीच मोठी गोष्ट आहे. आणि भरपूर अशी गुरांची ते बघा रांग लागली आहे. त्याच्यामुळे कुणालचे बाबा गुरांना हकलायला गेलेत. खूप आले होते गुरं, जवळजवळ 8-10 एकदम आले होते. सुरुवात करूया आपण वांग्यापासनं. वांगी छान असे धरलेत आणि त्या दिवशी बघा मी वांगी काढली होती ना ती सुकवून ठेवलेली आहेत. ते आपल्याला पुढे जाऊन कामाला येतील. आपल्या एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही म्हणजे सुकवलेली भाजी कशी करता ते दाखवीन मी. ते म्हणजे आत्ता नाही दाखवणार, पण नंतरला पुढे जाऊन जेव्हा माझ्याकडे कधी भाजी वगैरे नसेल ना तर तुमच्याशी शेअर करेन मी, नक्की शेअर करेन. चला वांगी बघूया. मोठी मोठी काढायची, बारीक नको. इकडे नाही ह्या साईडला पहिला, ते छोटी आत्ताशी येतात ह्याला. तिकडे असतील तयार झालेली. जास्त अशी मोठी पण ठेवून फायदा नाही ना. हे बघा हा समोरचा आहे ते. पुढे इकडे आहे ना एक आहे तिकडे पुढच्या साईडला. नाही नाही राहू दे छोटा वाटतं. पुढे मोठी आहेत ती. हे राहू दे तिकडे. नाही इथं आहे बघ, इथे बघ काय हा बघ आतमध्ये तयार झालं. इथे काटे लागतात ना हाताला त्याच्यामुळे जरा. हे बघा हे कटिंग केल्यावर काय होतं मग? नवीन नाही ना ते कटिंग नाही करायचं, हाताने उपकरली ते. असं आहे काय? हे काय इथे आतल्या साईडला इथे पण आहे. आता मध्ये काढले होते ना, हे काढ. मला बाबा भीती वाटते, ते काटे खूप लागतात हाताला. हे बघ कसं झालं. मस्त झालं. छान तयार झालेलं. हा रंगच मस्त आहे. तो राहू दे. वांगी झाली काढून. दुधी कसं जास्त असं मोठा करा ठेवला ना का जून होते, आतमध्ये बिया तयार होतात. कारण मागच्या वेळेस ना जरा मोठा होई पण तुम्ही थांबली होती ना तर अशा बिया तयार व्हायला लागल्या होत्या. त्याच्यामुळे आता म्हटलं काढूया, आपल्याला भाजीला होईल. ह्यावेळेला मी दुधी हलवा नाही करणार आहे, भाजीच करणार आहे. आणि आपली वेल आता ना बऱ्यापैकी आता चांगली होत चाललेली आहे दुधीची. होईल. हे घ्या टोमॅटोज बघ खाली गेले. त्याच्यात आतमध्ये पण आले हिरवट. हे बघ माहिती पण पडणार नाही बघ किती आहेत आतमध्ये. हां ते ह्याचं झेंडूचं रोप आहे ना म्हणून. छोटा बघ कसं झालं बघ. काढ ते टॅमॅटो. तिकडे हां तिकडे पण आहेत. मी काढू तिकडची टॅमॅटो काढू का? पुढे ते हे लावलं ना तिथं. थोडं लालसर वाटतात तेच काढ. हिरवे नको काढू. झाडावर झालेले बरे. कुठले? हे झाडावर झालेलेच बरे. आता हा मोहर सुकला आहे बघ लाल मटाचा. तो संध्याकाळी ना काढून घेऊया. आता राहू दे सुकत झालेलं. थोडे लाल व्हायला लागलेत ना, ते लाल झाले की पकड. आतमध्ये बघ एवढा मोठा आहे. पकड तांबडू ते खाली पडलंय फक्त. ऐक सूप पण बघायला काय माहीत नाही. ते बघा किती भार झालं. ते गोंड्याचं आपलं रोपटं आहे ना ते भाराने वाकलं खाली. एवढं ते टॅमॅटोच्या रोपाचं भार झालं. ते असू दे, आतल्या साईडलाच जाऊ दे. काटे आणू बांधायला. सर जरासा कढीपत्ता पण हवा आहे. आपला कढीपत्ता बघा. आता मी काही नेहमी तोडत नाही, काहीतरी लागला तरच घेते. घेऊ कढीपत्ता एक तोडू का? तोडू कढीपत्त्याचं पान हवं आहे डाळीसाठी फोडणीला पाहिजे ना. थोडा मोठा आहे बाईक झालेला तो. वजन नाही पण त्याचं भार झालं. ते 4-5 मिरच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहेत. बस झालं इतक्या. सकाळी काढलेल्या झाल्या. सगळ्यात शेवटी ही बघा आपली मुळ्याची भाजी तयार झालेली. तुम्हाला मागे बघा दाखवली होती ना, ती आता आपण काढून घेऊया. हां हे बघा मोठे बघून आता जे तयार झालेत ना तितकेच आम्ही आता काढून घेतो. जास्त नको आपल्याला आतापुरते तवे. तेच मोठे झाले ते छान बघा तयार झालेत ना. बरं झालं ना लावले ते. मोठे झालेत ना तेच काढ. बारीक ह्याचं जरा काढून घेते. आणि ह्या काट्या लावल्यात मध्ये टॅमॅटोच्या रोपांना. पडतात ना रोपं म्हणून. तिकडे एकदम पसरलेले आहेत. मस्त आहे एकदम गावठी मुळं आहे ना. पानं बघा मुळ्याची कशी आहेत, ती हिरवीगार पानं आहेत. आता ही बघा आपली भाजी तुम्हाला मी दाखवते एकदम जवळून. वांगी जवळजवळ किलोभर वांगी आपली निघाली. त्या मिरच्या घेतल्यात, थोडासा कढीपत्ता, टोमॅटो अजून आहेत पण थोडे कच्चे आहेत. आता हे कसे 2 दिवसांनी पिकतील. मुळा मात्र आपला छान तयार झाला आहे बघा. आजची भाजी आपली
स्पेशल मुळा भाजी आहे आणि दुधी पण चांगला असा तयार झाला आहे. भरपूर निघाली ना. एवढी भाजी निघाली तरी भरपूर झालं ना. ह्या बघा ह्या बिया आता ठेवल्यात, त्या अजून आम्हाला साफ करायच्यात. त्या आता बघतो आज कधी, आज का उद्या करूया. आज करूया आणि उद्या करूया, संध्याकाळीच बघूया आता, कारण आता वेळ नाही. आता मला ना भरपूर काम आहे. जरा पाणी पितो, गरमी झाली जाम. तांदूळ माझे धुवायचे, तांदळाचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता म्हटलं ऊन आहे तर पटापटा धुवून घेते, म्हणजे सुकून जातील 2-3 तासामध्ये. आणि मग जेवण करायचं आहे. आज मुळ्याची भाजीच करणार आहे, त्याच्यामुळेच आज मुळा काढला आहे मी. पालेभाजी खायचा विचार आहे. असा आनंद होतो ना, भाजीपाला असा निघाला ना, खूप आम्हाला आनंद होतो. म्हणजे साधी अशी झाडावर मिरची जरी मी काढायला गेली ना, किंवा कढीपत्ता काढायला गेली ना, तरी मला इतकं बरं वाटतं ना, समाधान मिळतं की आपण कुठेतरी मेहनत केलेली आहे, ती सफळ झालेली आहे. काही नॉलेज नसताना सगळं आपण करतो आहे आणि त्याचं फळ आपल्याला मिळतं आहे. आता हे पहिलं वर्ष होतं म्हणून ठीक आहे, जरा कमी प्रमाणात, पण पुढच्या वर्षी चांगलं असं अजून माहिती घेऊन आपण छानपैकी असं करूया, असा आमचा विचार आहे. चला आता पाणी पिऊन घेते आणि पुढच्या कामाला लागते. तू वरवंट आण जरा, हे जरा. हे काय मिरच्या चांगल्या मोठ्या तर झाल्यात. आता ना थोडेसे चणे टाक, थोडेसे. ते खायचे चणे आहेत ना आपले, ते जा आण जा. नाही, हे आपण भेळ में टाकतो ना, ते चणे टाकतो. बास्केट मध्ये तिथे नसले तर बास्केट मध्ये त्याने आता काढणार आहेत. ते काय काढून ठेवलं नाही, बनवतो ते टाकायचे असतात ना. ही भेळीला चटणी अशीच तर बनवतात, दुसरं काय नाही टाकत. असे थोडेसे चणे टाकायचे. मिरच्या तिखट असतात. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा मीठ टाक, ऐकलंच का. आणि असं जरा फिरून घे मिक्सर झालं. मीठ टाकशील ना, समजेल ना. तर संध्याकाळची वेळ आहे मित्रमैत्रिणीनो, आणि आता आपला व्हिडिओ एंडिंग करायची वेळ झालेली आहे. आता आम्ही घेतलेला आहे नारळ किसायला. हे बघा, नारळ वगैरे जरा किसून ठेवते, कारण ना माझ्या वाटप वगैरे सगळं संपलं आहे. आणि भाजीला वगैरे पण खोबरं वगैरे लागतं ना, ते मी सगळं किसून ठेवते, मग ते आयत्या वेळेस बरं पडतं म्हणून आता करायला घेतलं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप